हम्म. ते आज बेकार आहे ना ते आता आईला धुवायचं तर त्या मुख्याला मरण नाही आलं चांगला माणूस ये ह्याचे कान आहेत की सगळं हो हे काय म्हणायचं सगळ्या दहावीचे जे पोरं असतात ना त्यांचं गेट टुगेदर असतं तिथं गेल्या आता 19 तारखेला बाय काय नाही सुनीताच्या सगळ्या शाळेतली पोरं फाळकेची कोण निमा फाळकेची निमा आली म्हणून सुनीता इथे येऊन बसली होय सुनीता हो आता जर सगळे आपापलं काय काय सांगणार मुलं